मला जेव्हा विचारलं होतं वरती तेव्हा मी त्यांना सांगितलं होतं. मंत्रिमंडळाची फेररचना होण्याची काही शक्यता आहे का नवीन? ते सगळं त्यांच्यावर असतं ना, माझ्यावर काय नसतं. लोकल मला काही कळत पण नाही. स्थानिक राजकारणातच राहायचा आणि गोव्याच्या राजकारणात राहण्याचाच विचार आहे तुमचा? असं नाही, मला आता 30 वर्ष झालेली कंटिन्युअसली 1994 पासून मडगावातून निवडून म्हणजे घराघराशी मी जोडलेलो आहे. मी प्रत्येक माणसाला नावानं ओळखतो. इतके रिलेशन बिल्ड झाले आहे. आणि आता आय एम नॉट दॅट यंग. 50 वर्षाचा असतो तर कदाचित मी दिल्लीला गेलो असतो. मी आय हॅव क्रॉस 65. सो नाव ॲट धिस एज ऑल्सो गोईंग टू दिल्ली आय हॅव टू कीप माय सेल्फ फर्स्ट फिट. म्हणजे असं वेगवेगळे हे आहे. आय हॅव टू टेक फॅमिली ऑल्सो. आय हॅव टू सी एव्हरीथिंग इज देअर. सो आय सेड दिस टाईम ॲट धिस लेट स्टेज आय वुड प्रिफर टू रिमेन इन. मंत्रिमंडळात स्थान मिळालं लोकसभेच्या निवडणुकीपूर्वी, तर ती भूमिका कशा पद्धतीने? मी तो विचार कधीच केला नाही आणि करतही नाही. मला जेव्हा विचारण्यात आलं होतं काय पाहिजे, मी म्हटलं आय लिव्ह इट टू यू. आय डोंट आस्क फॉर एनिथिंग. आय डोंट आस्क फॉर एनिथिंग. चर्चा आहे तुमचा इन माय लाईफ आय हॅव नॉट आस्क फॉर माय नेम. आय मेड द चीफ मिनिस्टर इन 2000. यू नो अंडर व्हॉट सर्कमस्टन्सेस आय बिकेम द चीफ मिनिस्टर. I was going back to my house. So similarly, when we joined and when they asked me what are you are expecting, I said I leave my fate in the hands of Home Minister and Prime Minister. पण तुमच्या नावाची चर्चा आहे तुमचा समाज? चर्चा डेली चालत असते. आता चर्चा कोण थांबवणार? सर दिल्याला तुम्ही घेतलं सर मिनिस्ट्री? पोळ्या मागे त्यांना जात. सर अनेक म्हणजे सर लोकसभेची साऊथ गोवाची सीट असा सीएमान म्हटलं की अबो 60,000 मार्जिनान आम्ही जिंकतले. आता तुम्ही आता कशें आसा, लोकसभेची सीट BJP 1999 जिंकली. तेन्ना BJP कडेन मनीस कितले आशिल्ले लक्षांत ना. I was in charge of the campaign of Ramakant Angre. I worked tirelessly. We won the seat at that time in spite of Congress government in Goa. अशें म्हाका मातशें क्लावड आहा सावथाक, अशें ना अशें ना. आमच्या उतराक मात्सो तरी हे तरी पालोरा ते खंयच्याय कॉन्स्टिट्युएन्सी वचून. सो आय एम ऑल्सो एन एसेट टू नाव पार्टी साऊथ गोवा. अपार्ट फ्रॉम मडगांव, I will also work tirelessly for the entire South. काय ना आता ते इंडियामध्ये जे फूट पडते त्याचा फायदा भाजपला होईल का? इंडिया आता उरल्या. इंडिया म्हणटा तें उरलां आता. ते कितें करपाक तें सगळें नितीश कुमारान मेकळें केलें. अशोक चव्हाणा सारको मनीस सुद्दां पळय काल पार्टी सोडून जाली. सारकें आचार्य प्रमोद कृष्ण म्हणटा तो एकमेव संत जो तांचो प्रचार करता. ताणें काल कितें सांगलां तें पळयात. अशी परिस्थिती आसा. म्हणून म्हणटा तुका दिगंबर कामती सारको मनशाक लूज करप हो ताणी पयलीं विचार करपाक जाय आशिल्लो. पार्टी पार्टीन विचार केन्ना केलो. सर कित्याक लूज जालें म्हणटा तुमी? तुमचे आयकून घेयनासले ते? सर पळय मरे हिस्ट्री कार्डांनी पळय सगळें. हांव आनी कितें सांगता. सर अनेक म्हणजे तो टफ अपोनेंट म्हणून तुम्ही पळयना आता सिटींग MLA दे आर स्टँडिंग फॉर आम आदमी पार्टी ताका. पळय सावथाची सीट 101% येतली हें मुख्यमंत्र्यान काल जें सांगलां तें तंतोतंत खरें आसा आनी तें खरें जावचें म्हणून हांव पूर्णपणे काम करतां.